गजानन विजय ग्रंथ अध्याय 10 श्री गणेशाय नमः। हे अरूपा अव्यया पूर्ण ब्रह्मा पंढरीराया, सज्जनांच्या विसाविया मजला परते लोटू नको। देवा हा दास गणू नको परक्याचा आता म्हणू, माझ्या पातक्यांचा नको आणू विचार चित्ती नारायणा। माझ्या करीना झाले पुण्य हे ठावके मजला गुण, फार काय तुला वदन दावण्या मी योग्य नसे। ऐस्थिती आहे जरी परी देवा कृपा करी, ओहळा गोदावरी पोटी आपल्या घेतसे दे तैसा तुवा करावे। दुःख अवघे निवारावे पातकाला नवरू द्यावे, माझ्या ठाई इतकी चिंत तू आणल्या मनात अवघेच काही घडून येत। रंकाचाही राव होत तुझा लादता वशिला, असो एकदा पुण्यराशी गेल्या उमरावतीसी। जाऊन उतरले सदनासी आत्माराम भिकाजीच्या, हा आत्माराम भिकाजी सुत उमरावतीचा असे प्रांत। मोठा अधिकार हातात होता त्याच्या विबुध हो, कार्यस्थ प्रभू यांची जात। हा संताचा प्रेमी अमित सदाचार संपन्न गृहस्थाश्रमी वर्ततसे। त्याचे घरी समर्थ गेले ते त्याने सांग पूजले, मंगल स्नान घातले उष्णदुकांनी गजाननांना। उठणी नाना प्रकारची अंगी लाविली साची, वृत्ती आनंदली त्याची संत सहवासे ते धवा। करवती काठी उमरडेचा धोतर जोडाने विलासाचा, भाली केशरगंधाचा भव्य तिलक लाविला असे। कंठा माझी पुष्पहार नैवेद्यांचे नाना प्रकार, दक्षिणेचे 100 रुपये त्याने ठेविले। धूपदीप आरती झाली पुष्पांजली समर्पिली, दक्षिणा लागी दाटी झाली उमरावतीच्या लोकांची। प्रत्येका असे वाटे समर्थ आपले घरी न्यावे, यथा सांग करावे पूजन त्यांचे नेरिती। इच्छा बहुता झाली परी थोडक्यांची मनीषा पुरली, सदनी पावले लागल्या भली पुण्य पाहिजे बलवत्तर। ते ज्यांच्या पाशी होते समर्थ गेले तेथे, काकी साधू सवघे कळते अंतर्ज्ञाने करून। गणेश श्रीकृष्ण खापर्डे उमरावतीचे गृहस्थ बडे, वकिलेत ज्यांच्या पुढे ढिग रुपयांची पडती की। दादासाहेब या प्रत म्हणत होते वराडात, हा सज्जन भाविक अत्यंत ब्राह्मण शुल्क यजुर्वेदी त्याने विनंती खरी केली। सज्जन भाविक अत्यंत ब्राह्मण शुल्क यजुर्वेदी त्याने विनंती करिता खरी महाराज गेले त्याच्या घरी। तेथेही झाली याच परी समर्थांची पूजा हो। गणेश आप्पा म्हणून होते लिंगायत वाणी, चंद्रबाई कामिनी त्याची परमभाविक असे। ती बोरळी पतीला हा साधू पाहिजे नेला कसे करून घराला पहा विनंती करून। आपले निष्पाप असल्या मन यांचे आगमन करून, होईल आपले पवित्र सदर भाविकांच्या देवासे। गणेश आप्पा म्हणते तिला वेडे लागले आहे तुला, हा सदनी साधू आणविला वशिला पाहिजे बलवत्तर। पहा खापर्ड्या लागून हा साधू न्याव्या सदनी, श्रम पडले ते याना ध्यानी उगा हट्ट धरू नको। चंद्रबाई म्हणे नाता हे न पटे माझ्या चित्ता, सांगे माझी मनोदेवता। सदनी साधू येतील हो तुम्ही करा हे त्या नुसते। सदने येण्यास विनंती गरिबावरी असते प्रीती संताची ती विशेष। परी आप्पा बोले ना छाती त्यांची होईना, बोल वयाची निज सदना श्री गजानन साधू ते। महाराज बदले अखेर गणेश आप्पाचा धरून कर, तुझे किती आहे सदन दूर तेवढे सांग मला। तुझ्या सदनी वाटते यावे काही वेळ बसावे, अरे चित्ती असेल ते बोलावे भिडण धरावे कवनाची। ऐसे महाराज बोलता गणेश आप्पाची या चित्ता, हर्ष झाला तत्वता तो न शब्द बोलवे। समर्थास नेऊनी सदनी पूजा केली उभयंतांनी, आपला संसार त्यांच्या चरणी अर्पण केला तात्काळ। असो ऐशी पूजा अमित झाल्या उमरावतीत, त्या प्रत्येक पूजेप्रत एक गृहस्थ हजर असे। तो आत्माराम भिकाजीचा नात्याने हा होता भाचा, राहणार मुंबई शहरीचा तारमास्तर असे की। तो रजा घेऊन भला अमरावतीस होता आला भेटणे आपल्या मामाला बाळाभाऊ नाम ज्याचे। त्या बाळाभाऊ कारण समर्थांचे लागले ध्यान, म्हणे ऐशा साधूचे चरण सोडून कुठे जाऊ नये। प्रपंच अवघा अशाश्वत त्यात कशाला गो चित्त, केला सोडून कुठे केला आजपर्यंत तोच आता पुरे झाला। काही असो आजपासून मी न सोडे त्यांचे चरण, अमृताला टाकून विषपाया कोण जावे। म्हणून प्रत्येक पूजेला बाळाभाऊ हजर भला, होत बुध हो राहिला दुसरे न काही कारण। असो काही दिवसांनी शेगावी आले परतोनी, मळ्यासी न जाता जाणी आले मंदिरी मोठ्यांच्या। त्या मंदिराच्या पूर्वेस एक जागा होती ओस, गजानन पुण्यपुरुष येऊन बसले ते ठाया। बातमी महाराज आल्याची कृपा कृष्णा पाटला कळली साची, त्यांनी जागा मळ्याची सोडली हे समजले। म्हणून आला धावत त्या ओस जागेवरी सत्य, महाराज करून दंडवत अधोवदन बैसला। डोळ्यातून वाहे पाणी अखंड त्याला नसे जाणी, वस्त्र टाकीले भिजवणी त्या अश्रूनी छातीचे। ते महाराज बदले पाटलाला ऐसा कार्य रडीशी भला, शोक कोणता तुला झाला ते वेगे सांग मज। पाटील बोले त्यावर जोडणी आपले दोन्ही कर, महाराज मळ्याचा अवेर का हो आज केला तहा। ऐसा अक्षम्य कोणता अपराध झाला सांगा आता, माझ्याकडून ज्ञानवंता मी लेकरू आपले असे। हे देशमुखाच्या बाजूची जागा आहे बगासाची, एका माळ्याच्या मालकीची येथे तुम्ही राहू नका। मळ्यात मर्जी नसेल तर तरी चला राहत्या घरी, ते खाली करीतो सत्वरी तुमच्यासाठी दयाळा। काकी तुम्हा वाचून मला न काही प्रिय आण, हे कळले वर्तमान अवघ्या पाटील मंडळी तेही तेथे धावून आले। महाराजा विनवू लागले निज सदना या भले हरी आणि नारायण। महाराज बोलले तयासी मी जो या जागेसी येऊन बसलो आज दिवशी ते तुमच्या हितास्तव, ते पुढे येईल कळून आता न करा भाषण। वाद दोघांचे निर्मूलन करेल हे विसरू नका, जितके जगी जमेदार तितके न करते विचार। मागचा पुढचा साचार हेच उणे त्यांच्या ठाई, जा बंकटला लासी पाहून आणा वेगेसी। मी सोडितो तद्गृहासी तो नाही रागावला,
ते काय त्यासी विचारा. माझी कृपा तुमच्यावर आहे ती न ढळणार कोणत्याही कारणांनी. बंकटलालही तेथे आला, घालू लागला समजूत. यांच्या मर्जीविरुद्ध मळ्यात तुम्ही यांना नेऊ नका. माझ्या घरून जेव्हा आले तेव्हा सांगा मी काय केले. आपण आहोत त्यांची बाळे, ते सारखे अवघ्यांना. सकाराम असो लोकर आहे मनाचा उदार. तो जागा देण्याचा इन्कार करणार नाही वाटते. सकाराम देईल जागा, पुढचे करून आपण बघा. म्हणजे अवघ्यास यात भागा घेता येईल सहजची. समेट अवघ्यांचा होऊन मठ बांधिला त्या ठिकाणी. परशुराम सावजींनी मेहनत घेतली विशेष. समर्थांच्या बरोबर निस्सिमभक्त होते साचार. भास्कर बाळाभाऊ पितांबर, उमरावतीचे गणेशाप्पा, रामचंद्र गुरव त्याच परी राहत होते बरोबरी. हे 5 पांडव श्रीहरी गजानन शोभू लागले. वृत्ती बाळाभाऊची अतिविरक्त झाली साची. परवा न त्याने नोकरीची केली इतकी चिंता आपुल्या. पत्रे येती वरच्यावरी बाळाभाऊ येण्यास घरी. परिणामांतरी काहीच त्याच्या होईना. भास्कर म्हणे गुरुराया हा सोकला पेढे खाया. म्हणून ना इच्छा जाया आपल्यापासून कोणीकडे. तुम्ही द्यावा या ते मार, म्हणजेच हा जवळ करील घर. रत्न 14 पहिल्या बगर हा येथून हाल नसे. लाकड वाचून माकड पाहणं होई कधी धड. मोठमोठाले ते पहाड भेऊ लागली वज्राला. एकदाचे बळीच घालवून दिले बाळाभाऊ कारण. परी तो आला परतून राजीनामा देऊन या. बाळाभाऊ शेगावासी येता भास्कर बोलला त्यासी. का रे आम्हा त्रास देसी येऊन येथे वरच्यावरे. ओढाळ बैल हिरव्यागार पाहे पडाया निरंतर. त्यास जरी दिला मार तरी ते येई पुन्हा. तैसेच लोचटा तुझी कृती तंतोतंत निश्चिती. झाली जयाला विरक्ती त्यानेच येथे यावे रे. हे अहंकाराचे भाषण समर्थानं खपले जाणं. त्यांनी भास्करांचे अज्ञान निवटाया कृत्य केले ऐसे. एका गृहस्थाच्या हाती भली थोरडी छत्री होती. ती गजानने घेऊन हाती बाळास झोडू लागले. मारता मारता मोडली बुध होती छत्री भली. मग एक मोठी छत्री भरीव काठीची वेळूची. तिने भरीव काठी वेळूची तिने मारणे सुरू केले. ते पाहता लोक भ्याले. काही पळून गेले सोडून त्या मठाला. परी बाळाभाऊ तसाच पडला समर्थांच्या पुढे भला. कैक म्हणती असेल मेला तो या अशा माराने. भास्करही झाला चिंतातुर बाळाभाऊचा पाहुणी मार. परी समर्थांच्या समोर बोलण्याची छाती होईना. तीही काठी मोडली खरी बाळाभाऊंच्या पाठीवरी. मग ते कंटाळून अखेरी तुडवू लागले तयाला. जैसा का तो कुंभार माती तुडवितो साचार. तैसाच केला प्रकार महाराजांनी तुडविण्याचा. मठी हा प्रकार चालला. शिष्य समुदाय पळत सुटला. कोणी गेले बोलावण्याला त्याच्या आवडीच्या मंडळीस. बंकटलाल कृष्णाजी धावून आले मठामाजी. समर्थ हात धरण्याराजी कोणी तयार न होईना. बंकटलाल म्हणे भीत भीत समर्थ हा आपला भक्त. पुरे झाले या प्रत आता येते ऐसे तुडवणे. ऐसे एकता भाषण समर्थ वदले हसून. हे असंबंध भाषण का करीतो कळीना. मीन बाळासी मारिले नाही तयासी तुडविले. निरखून पहा चांगले म्हणजे येईल कळून. महाराज म्हणाले बाळासी उठ वत्सा वेगीसी. या आलेल्या मंडळीसी अंग तुझे दाखव. ऐसी आज्ञा होता भला. बाळाभाऊ उठून बसला. लोक त्याच्या अंगाला पाहू लागले निरखून. तो वळाचे नाव नाही कोठेही न लागले काही. तो पहिल्या परीच होता पायी निमग्न आपल्या आनंदात. त्या योगी भास्कराला बाळाभाऊचा अधिकार कळला. मग तोही ना पुन्हा बोलला. वेडे वाकडे बाळासी सोने कसासे उतरते तेव्हाच त्याची किंमत कळते. आश्चर्य झाले समजतांते तो प्रकार पाहुणी. सुकराल नामे अगरवाल होता बाळापुराला. श्रोते त्याच्या अगराला गाय एकद्वाड होती. तिने गावात फिरावे मुला माणसात उडवावे. सशक्ताने हुंदडावे शिंगाने इतकी आपुल्या. वाटेल त्याच्या दुकानात गायने शिरावे अवचित. धान्याची या टोपल्यात तोंड आपुले खुपसावे. वाटेल तितके थेच्च खावे राहिलेले साना असावे. तेल तुपाचे लवंडावे पिंप अंगाच्या धक्क्याने. घरीच बांधून ठेवी त्याचा राटे तोडी हा म्हणता. साखळीची आव आणि तलगुता बांधता त्या गायीने. ती गाय नव्हे वागीन बाळापुरा कारण. लोक गेले कंटाळून त्रास सोसिता ती याचा. गाभणमुळेच होईना कास कधीच करीना. कोंडून ठेविता राहीना घरा माझी कोठेही. लोक म्हणे ती सुकलाला दे घाटकास या गाईला. किंवा मारून टाकतीला तूच गोळी घालून. सुकलाल म्हणे लोकांची तुम्हीच मारून टाका तिसी. वाटेल त्या प्रयत्नांची करून या विबुध हो. एका पठाणाने तिला मारण्याचा प्रयत्न केला. गोळी भरून बंदुकीला टपून बैसला होता हो. ते कसे काय कोण जाणे कळले गाई कारणे. तिने येऊन शिंगाने पठाण पाडी लावताना. मी परगावाने येऊन दिली होती सोडून. परी ती आली परतून त्याला सांगा काय करू. ऐसे एकता लोक म्हणती. आता याला एक युक्ती. गोविंद बाबांचा घोडा म्हणती समर्थाने गरीब केला. तूही या गाईला घेऊन जा शिगावला. अर्पण कधी समर्थाला म्हणजे अवघे संपले. साधू सगळ्या दिल्याचे पुण्य तुला लाभेल साचे. आणि संकट आमुचे टळेल बापा त्या योगे. ते ओघ्यांचं मानवले गाय नेण्याचे ठरविले. तिला धरण्यासाठी केले प्रयत्न नाना परीचे. एकही यत्न नाही फळाला. शेवटी एका पटांगणाला हळकुंद्याचा ढीग केला. सरकी ठेवली शेजारी. ती खायला लागून गाय आली धावून. ती येता पाचाच टाकून धरली 10-20 जणांनी. साखर दंडाने बांधून पुरी गाय घातली गाडीवरी. आणि शेगावा भितरी गजाननासी द्यावया. जवळ शेगाव जसे जसे येऊ लागले तसे तसे स्वभावात पडले.
त्या गायीच्या पालट. समर्थापुढे येता क्षणी गाय झाली दिनवाणी. तिने लोचनी आणून पाणी पाहिले त्या पुण्यपुरुषा. महाराज म्हणाले अवघ्यांना, हा काय तुमचा मूर्खपणा? गायी साईशा यातना देणे काही बरे नव्हे. चारही पाय बांधिलेत, गळा साखळदंड लाविलेत, शिंगाचीही तीच गत केली चराटे काथ्याच्या. ऐसा मोठा बंदोबस्त शोभत असे वाघिणी प्रत. ही गाय बिचारी साक्षात, तिला ना ऐसे करणे बरे. अरे खुळ्यांनो, ही गाय अवघ्या जगाची आहे माय. तिला बांधिले हाय हाय, केवढा कठीण प्रसंग हा. तिला आत्ताच मुक्त करा. तिनं हुंदाडी कोणाप्रत, परी लावल्या तिचा हात. हा छाती कोणाची होईना. जो तो पाहून मागे सरे, तेथे समर्थ झाले त्वरे. आपल्या त्या पुनीत करे बंधने सोडली देणूची. बंधने अवघी तुटता बली. गाय गाडीच्या खाली आली, पुढले पाय टेकती झाली. समर्था वंदन करावया, खाली घालून या मान. प्रदक्षिणा त्या केल्या तिनं. समर्थांचे दिव्य चरण चाटू लागले जिभेने. ऐसा प्रकार तेथे झाला तर ओघ्यांनी पाहिला. समर्थांच्या प्रभावाला शेषही वर्णू शकेना. समर्थ म्हणाले देनुस, बाई कोणानं द्यावा त्रास. तू या सोडून मठास, कोठेही जाऊ नको. ऐसा घडता प्रकार अवघ्यांनी केला जय जयकार. उच्च स्वराने त्रिवार समर्थांच्या नावाचा. बाळापूरची मंडळी बाळापूर निघून गेली. गाय तेथेच राहिली शेगावचे मठामध्ये. त्या दिवसापासून ठावेनं तिला चराटे जाणं. सुज्ञदेनुचे अवघे गुण तिच्या ठाई पातले. अजून त्या शेगावात तिची संतती नांदते. जे काही वदती ब्रह्मवेत्ते तेच येते घडून. असो एक कारण ज्याला लक्ष्मण घोडे नावाचा विप्र वाजसनीय शाखेचा कनक संपन्न. त्यासी रोग झाला पोटात. उपाय केले अत्यंत, परिणाम आला गुण किंचित. खर्च सारा व्यर्थ गेला. त्याने समर्थाची कीर्ती कर्णोपकरणी ऐकली होती, म्हणून सहपरिवारे सत्वरगती आला शेगावा कारणे. रोगे व्यथेने चालवे ना श्रुते त्या लक्ष्मणा. दोघा तिघांनी उचलणे जाणं आणले त्या मठात. करण्या नुसत्या नमस्कार. असमर्थ होते शरीर. त्याच्या कुटुंबाने पदर समर्थापुढे पसरिला आणि म्हणाली, दया घेना मी आपले धर्मकन्या. माझ्या पतीच्या यातना हरण कराव्या आपण. अमृताचे दर्शन होता का यावे मरण. माझ्या कुंकुवाला गुण टिकवा हीच विनंती. त्यावेळी समर्थ स्वारी आंबा खातो होती खरी. तोच फेकिली अंगावरी त्या लक्ष्मणकांतेच्या. जा देहा पतीस खाया, व्याधी त्याची बरी व्हाया. तो शोभतसे त्यास जाया, पती भक्त परायण. यापुढे न काही बदले चिलिमे ओढू लागले. श्रीगजानन स्वामी भले आपल्या मठात शेगावी. भास्कर म्हणे, अहो बाई आता न बसा ये ठाई. आपल्या पतीस लवला ही जा घेऊन कारण जाते. प्रसाद आंब्याचा जोका तुला समर्थांनी करी प्राप्त झाला. तोच खाली खावया आपल्या पती कारणे. याने तुझे होईल काम, गुण येईल अत्युत्तम. लक्ष्मणासी आराम होईल आंबा खाताच. बाई घेऊन आंब्याला येती झाली कारंजाला. प्रसाद खाऊ घातला आंब्याचा आपल्या पतीस. निजगृही जोडपे आले, आप्त पुसू लागले. शेगावात काय झाले ते सांगावे साकरले. बाईने अवघे वर्तमान कळविले लोका लागून. आंब्याचा तो प्रसाद म्हणून दिला समर्थे मजलागी. आणि आज्ञा केली वरी खाऊ घाला अत्यादरी. आंबा प्रसाद निजकरी आपल्या त्या पतीला. त्याप्रमाणे मीही केले. आज सकाळी खाऊ घातले. ते वैद्यांनी जई ऐकले तरी त्या वाटले वाईट. अहो बाई तुम्ही काय केले हे हाय हाय. आंबा हेच कुपत्य होय या पोटातील रोगाला. माधव निदानी हेच कथिले. सुश्रुतांनी वर्णिले. निकटात ते कथन केले. शारंग धर्मने ऐसेची. तुम्ही तो प्रसाद दिलेला पाहिजे होता भक्षण केला. पत्नीचे पुण्यपतीला उपयोगी पडतसे ऐसे वैद्य बोलले. आप्त अवघी घाबरले. जेथे टोचू लागली लक्ष्मणाच्या पत्नीस. परी झाले अघटित. लक्ष्मणाचे पोट सत्य रेच होऊन अकस्मात होऊ गेले. शोच्या वाटी व्याधी गेली. हळूहळू शक्ती आली. पहिल्या परीच होती झाली प्रकृती लक्ष्मणाची. निसर्गाच्या बाहेरी वैद्यशास्त्र काही न करी. तेथे उपयोगी पडे खरी कृपा देवसंतांची. लक्ष्मण बरा झाल्यावर झाला शेगावी. आला शेगावी सत्वर. म्हणे महाराज माझे घर पाय लागून पवित्र करा. मी आलो त्याच्यासाठी. चला कारंजाचं ज्ञान जेठी. मला न करा हिंपुटी नाही ऐसे म्हणू नका. आग्रह त्याचा विशेष पडला. महाराज गेले कारंजाला. ते देवा होते संगतीला. शंकर भाऊ पितांबर घरी नेऊन पूजा केली. दक्षिणा ती निवेदिली. अवघी संपत्ती आपुली आहे मी कोण देणार. परी एका ताटात काही रुपये ठेविले. सत्य महाराज बघून त्या प्रथा इशारेती बोलले. मनशी माझे काही नाही उरले. मग हे रुपये कुठून आले. लक्ष्मण ऐसे चाळे दांभिकपणे करू नको. मला दिली तू आपले घर. आता अवघे उघडे करीदार. फेकून देई रस्त्यावर अवघे कुलपे येतवा. लक्ष्मण काही न बोलला. मौन धरून बसला. परी आग्रह समर्थ धरीला. खजिन्याची दारी उघडी. भीत मोकळेद्वारे केले त्याने अखेर. खजिन्याच्या उमऱ्यावर स्वतः जाऊन बैसला आणि म्हणाला, महाराज यावे वाटेल ते घेऊन जावे. ऐसे बोलिला जरी बरवे. परी अनन्य भाव अंतरीचा. हे त्यांचे दांभिकपण. समर्थ आले कळून. बहुरुपयाचे राजेपण. कोठून टिके बाजारी. देसे कडू वृंदावन. वरून पाहता दिसे छान. परी अंतरी कडवटपण. पूर्ण त्याचा भरले असे. सोडून त्याच्या घरासी. उपाशी निघाले पुण्यराशी. दांभिकाच्या सदनासी. संतन होते तृप्त कदा. तेथे त्याच्या घरासी वा धनदौलतीची गरज समर्था नव्हती साची. ते वैराग्य साचार. परी तो जे काही बोललास त्याचा सत्यपणा पाहिला. खोटेपणाचा राग आला म्हणून केले उठून. जाता जाता बोलले, माझे मनसी भले. भोग आता त्याची फळे. माझा उपाय त्यास नसे. मी कृपा कराया आलो होतो या ठाया. यापेक्षाही दुप्पट द्याया. परी तेनं तुझे प्रारब्धी. तेच पुढे झाले सत्य. 1-6 महिन्यात अवघी लक्ष्मी झाली पस्त. त्या भिक्षेची वेळ आली. म्हणून श्रोते परमार्थात. खोटेपणा न खपे किंचित. याचसाठी हे चरित्र समर्थे घडून आणली. श्री गजानन चिंतामणी. त्या गार काय शोभे आणि
या सुवर्णाला गुणी भूषवावे का कथिलाने. स्वस्ति श्री दासगुण विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ. सदा भाविक परिसुत निज कल्याण भावया शुभम भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्थ दशमोध्याय समाप्तः. श्री गजानन महाराज की जय.